धृतराष्ट्र आणि गांधारी यांनी जो ग्रहत्याग केला तो अध्याय आपण आज कन्क्लूड करू, पाहू कशा प्रकारे जातो. तर मागच्या वेळेला आपण पाहिलेलं की नारद मुनींनी तात्विक दृष्ट्या तत्वज्ञानाच्या आधारावर युधिष्ठिर महाराजांना समजावून सांगितलं की कशा प्रकारे धृतराष्ट्रांनी आणि गांधारींनी जो ग्रहत्याग केलेला आहे तो भगवंत श्रीकृष्णांच्या विशिष्ट योजनेचा भाग आहे आणि अंततः सर्व प्राणीमात्रांची जीवांची काळजी घेणारे, त्यांचं भरण पोषण सांभाळ करणारे हे भगवंत आहेत. त्याच्यामुळे आपण कृपया त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी, त्यांना उत्तम गती प्राप्त होण्यासाठी, ही जी गोष्ट गरज आहे त्यांच्यामध्ये वैराग्य प्राप्त होण्यासाठी, तर कृपया तुम्ही त्यामध्ये त्यांना त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर मार्गक्रमण करू द्या. तुम्ही काळजी करू नका की कशा प्रकारे त्यांचा कोण सांभाळ करेल, भगवंत त्यांची जरूर काळजी घेतील. आणि त्यानंतर आजच्या श्लोकांमध्ये आपण पाहणार आहोत की नारद मुनी कशा प्रकारे युधिष्ठिर महाराजांना प्रत्यक्षात आपल्या दिव्य दृष्टीने हे सांगतात की ते कुठे गेलेले आहेत आणि कशा प्रकारे ते आपलं आयुष्य वाहून घेत आहेत कृष्ण भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी. तर आपण श्लोक क्रमांक 51 पासून सुरुवात करूया आणि कुणाचाही काही प्रश्न असेल तर कृपया तुम्ही मध्ये थांबवा. हा श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. श्लोक क्रमांक 51. धृतराष्ट्र सह भात्रा धृतराष्ट्र सह भ्रात्रा धृतराष्ट्रः सह भ्रात्रा गान्धार्या च स्वभार्यया गान्धार्या च स्वभार्यया दक्षिणेन हिमवत दक्षिणेन हिमवत ऋषीणाम् आश्रमं गतः. ऋषीणाम् आश्रमं आश्रमं गतः. कुणाला वाचायचं आहे? प्रभुजी माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा चालेल. विश्वजित प्रभुजी, हरे कृष्ण. अनुवाद श्रील प्रभुपाद द्वारा. हे राजा, तुझा चुलता धृतराष्ट्र, त्यांचे बंधू विदुर आणि त्यांची धृतराष्ट्राची पत्नी गांधारी हे सर्वजण हिमालय पर्वताच्या दक्षिण भागी गेले आहेत. तेथे थोर थोर ऋषींचे आश्रम आहेत. तात्पर्य: शोकातूर झालेल्या युधिष्ठिर महाराजांचे सांत्वन करण्यासाठी नारदांनी प्रथम तात्विक दृष्टिकोनातून विचार मांडले आणि नंतर आपल्या दिव्य दृष्टीने त्यांच्या चुलत्यांच्या भावी हालचाली जाणून घेऊन त्यांचे ते वर्णन करू लागले. श्रील धन्यवाद. प्रभुपाद की जय. की जय. धन्यवाद. हरे कृष्ण. धन्यवाद. तर इथे आपण बघतो की जे भगवंतांचे भक्त आहेत केवळ आणि केवळ त्यांचा संग प्राप्त केल्याशिवाय कारण किंवा त्यांच्याकडून उपदेश प्राप्त केल्याशिवाय एखाद्या व्यक्तीच्या शोकातूर असलेल्या, दुःखामध्ये बुडालेल्या एखाद्या व्यक्तीचं शोक दुःख हे दूर होऊ शकत नाही. आणि युधिष्ठिर महाराज हे एवढे महान भक्त स्वतः असताना त्यांच्या उदाहरणातून आपण पाहत आहोत की कशा प्रकारे त्यांचा हा शोक आणि त्यांचं जे दुःख होतं आणि जी अपराधीपणाची भावना होती ती दूर करण्यासाठी अंततः भगवंतांचे दुसरे महान श्रेष्ठ भक्त, शुद्ध भक्त नारद मुनी यांचाच उपदेश त्यांना प्राप्त करावा लागला. तर जसं की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाहतो की एखादे डॉक्टर जर स्वतः आजारी असेल तर सेल्फ मेडिकेशन, आपण पाहतो की मेडिकल फील्डमध्ये सेल्फ मेडिकेशन हे रिकमेंड नाही केलं जात. जनरली एखादे डॉक्टर जर त्यांची तब्येत असेल तर ते पण दुसऱ्या डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध उपचार करतात. त्याच प्रकारे ज्या वेळेस एखादा व्यक्ती, आपण पण आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा असे प्रसंग येतात की आपण कोणत्या गोष्टीच्या खूप काळजीमध्ये, खूप दुःखामध्ये गुंतलेले असतो आणि आपल्याला काय करावं हेच कळत नाही किंवा परिस्थिती कशा प्रकारची आहे, का अशी परिस्थिती उद्भवली आहे हेच लक्षात येत नाही. तर सर्वात सोपा मार्ग म्हणजे
घरामध्ये नेहमी भगवद्गीता असायला पाहिजे. आणि ज्या वेळेस आपल्याला काहीच कळत नाहीये काय करायला पाहिजे काय नाही, तुम्ही भगवद्गीतेचा कोणताही एक श्लोक किंवा कोणतंही एक पान उघडून पहा. तो श्लोक, त्याचा अनुवाद आणि त्याचं तात्पर्य वाचा. आणि बऱ्याच वेळेला बऱ्याच भक्तांचा अनुभव आहे. मी स्वतः पण बऱ्याच वेळेस अनुभव केलेला आहे. तुम्हाला एक उदाहरण पण सांगेल या मुद्द्यानंतर, की कशा प्रकारे भगवंत कृष्ण स्वतः त्यांच्या शुद्ध भक्तांद्वारे, श्रील प्रभुपादांच्या द्वारे आपल्याला एक्झॅक्टली तीच गोष्ट वाचायला मिळेल, जो की आपला प्रश्न आहे, त्या प्रश्नाच्या उत्तरासंदर्भात. आपल्याला एक छोटी घटना सांगतो, जास्त जुनी नाही. अं, 2-3 दिवसापूर्वीचीच आहे. बुधवारी क्रिसमसच्या दिवशी आम्ही कोल्हापूरला गेलेलो. आणि त्याच्या आधी सुट्टी अरेंज करण्यासाठी आणि इथले पण सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचे काही कामं करून घ्यायचे होते, घराचे वगैरे, ते करून घेण्यासाठी आणि बाकीच्या काही गोष्टी, आणि नंतर एक चक्कर मारायची आहे सिंगापूरला, तिथलं सामान वगैरे सगळं परत आणण्यासाठी. तर खूप साऱ्या गोष्टी एकत्र आल्या होत्या आणि खूप काय करावं काहीच कळत नव्हतं, की सुट्ट्या कशा भेटणार ऑफिस कडून आणि कशा प्रकारे मॅनेज करायचं, आणि खूप असं कन्फ्युज वाटत होतं. आणि जस्ट एक भक्तांचा ग्रुप पाहिला मी, आणि त्याच्यावर एक फोटो आलेला होता श्रील प्रभुपादांचा, जे की श्रील प्रभुपाद त्यांच्या एका शिष्याला सांगत आहेत. आणि शिष्याचा प्रश्न, शिष्याची स्थिती अशी होती, की त्यांना काय करावं काही कळत नव्हतं, की त्यांनी जपान मध्ये ज्यावेळेस ते स्थित होते तिथे प्रचार करावा का भारतात यावं, काय करायला पाहिजे. तर शिला प्रभुपादांनी सर्वात पहिलं त्यांना प्रश्न विचारलं, की आर यू रीडिंग माय बुक्स, तुम्ही माझ्या पुस्तकांचं, लिखाणाचं नियमितपणे वाचन करत आहात का. आणि शिला प्रभुपादांनी नंतर त्या भक्तांना सांगितलं, की हे पुस्तक मी एवढे रात्र रात्र जागून, एवढी मेहनत करून, जीवाचं रान करून कुणासाठी लिहिलेले आहेत. आणि तुम्ही जर या पुस्तकांमधल्या मुद्द्यांचा आपल्या जीवनामध्ये, आचरणामध्ये फायदा घेतला नाही, तर एवढी सगळी मेहनत काही उपयोगाची आहे का. तर मला तो मुद्दा एकदम असं वाटत होतं, की अरे श्रील प्रभुपाद आपल्याच अडचणींबद्दल बोलत आहेत का, की आज आपण पुस्तक वाचलेलं आहे का प्रभुपादांचं. जर वाचलेलं नाही तर ते अगोदर वाचायला पाहिजे. तर सांगायची गोष्ट अशी, की भगवत भक्तीच्या जर आपण नियमित तत्वज्ञानाच्या सानिध्यात राहिलो, भगवत भक्तांच्या नेहमी संघात राहिलो, त्यांच्याकडून ऐकत राहिलो, तर आपली जी आध्यात्मिक बुद्धी आहे, सत्सद विवेक बुद्धी ज्याला आपण म्हणतो, ती एकदम धारदार राहील, शार्प राहील. आणि ती सत्सद विवेक बुद्धी जर धारदार राहिली, तर काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे, कोणत्याही गोष्टीचं आकलन हे सुस्पष्ट रीतीने आपल्याला होईल. त्याच्यामध्ये कधी आपल्याला काही शंका, मोह, शोक असा वाटणार नाही. तर इथे पण आपण बघतो भगवंतांची महान भक्त, जसं आपण काही अध्ययन अगोदर पाहिलं, श्रील व्यासदेव स्वतः ज्या वेळेस त्यांच्या हृदयामध्ये पोकळी होती, दुःख होतं, सर्व वैदिक ग्रंथ लिहिल्यानंतर पण, त्यावेळेस पण त्यांनी त्यांच्या गुरु महाराजांचा, श्रील नारद मुनींचा आश्रय घेतला. आणि नारद मुनींच्याच उपदेशाने त्यांना श्रीमद भागवतम लिहिण्याची प्रेरणा प्राप्त झाली. तर अशा प्रकारे खूप महत्वाचं आहे आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्ये, की या भौतिक जगतामध्ये असं कुणाच्याही बाबतीत होणार नाही, की काही अडचणी, दुःख हे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येणार नाही. भरलेलं आहे भौतिक जगत. पण जर आपण भगवत भक्तांचा आश्रय घेत राहिलो, भ- भगवंतांची जी वाचा आहे भगवद्गीता, त्याचा आश्रय घेत राहिलो, श्रील प्रभुपादांच्या तात्पर्यांचा, तर जरूर भगवंत श्रील प्रभुपाद हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये पण मार्गदर्शन करतील. हरे कृष्ण. कुणाला काही विचारायचं किंवा काही सांगायचं आहे प्रभुजीज माताजीज या मुद्द्याबद्दल, की कशा प्रकारे जर आपण प्रामाणिक असू, गंभीर असू आपल्या भक्तिमय जीवनामध्ये, तर जे काही आपल्या पाहण्यात येईल, वाचण्यात येईल, भगवंत त्या माध्यमातून आपल्याला उपदेश करतील, की आपण काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. हरे कृष्ण. कुणाला काही सांगाय, संजना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. प्रभूजी, माझा प्रश्न असा होता की आपण कधी कधी काही चुका करत नाही, पण समोरच्या व्यक्ती आपल्या म्हणजे स्वतःहून ते आपल्याशी वाईट वागतात. असं म्हणजे बाहेर असं आपण बघतो की नेबर्स वगैरे बोला की आपली त्याच्यामध्ये काहीच चुकी नसते. तर अशा वेळी आपण काय केलं पाहिजे?
की आपण त्यांना प्रत्युत्तर दिलं पाहिजे वगैरे, की आपण म्हणजे भगवंतावर विश्वास ठेवून आपण काही वाईट न बोलता शांत राहिलं पाहिजे? खूप खूप प्रॅक्टिकल दैनंदिन जीवनातला प्रश्न आहे की ज्यावेळेस दुसरी कोणतीही व्यक्ती जी ऍपरंटली म्हणजे बाहेरून पाहिलं तर काही कारण नसताना आपल्याशी चुकीच्या पद्धतीने बोलतात वागतात, त्यावेळेस आपण कशा प्रकारे आपली रिएक्शन असली पाहिजे. तर सगळ्यात पहिली एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे, जसं की बऱ्याचदा उदाहरण देतो की आपण जर कोणत्या रेस्टॉरंट मध्ये वगैरे गेलेलो आहे, तर आपल्या समोर तीच ताटली तेच प्लेट मांडून येणार जी की आपण ऑर्डर केलेली आहे. तर आत्ताच्या आपल्या आठवणीत असलेल्या आठवणींमध्ये जरी आपण त्यांच्याविषयी कोणत्या चुकीच्या प्रकारे वागलेलो नसू, परंतु आपल्याला माहित नाही की आपण अगोदर आधीच्या जन्मांमध्ये कदाचित कोणत्या कोणत्या जीवांबद्दल कशा प्रकारे चुकीच्या प्रकारे वागण्यात आलेलं आहे. आणि कधी-कधी ह्याच सर्व ज्या आपले कर्म आहेत, त्यांचे कर्मफळ आपल्याला वेगवेगळ्या रूपामध्ये ज्यावेळेस प्राप्त होतात, त्यावेळेस ते फारसे रुचकर नसतात, थोडेसे कटू असतात. तर सगळ्यात पहिले ही गोष्ट समजायला पाहिजे, की एकही अशी गोष्ट आपल्याजवळ येणार नाही निश्चितपणे भगवंतांच्या योजनेनुसार, जी की जाणता किंवा न जाणता आपल्या कोणत्या कर्मांची फळे नसावीत. तर ते सगळ्यात पहिला दृष्टिकोन असला पाहिजे. दुसरा दृष्टिकोन की असं नाही की आपण पूर्णच सगळं शांत बसून राहावं आणि त्या व्यक्तीने आपलं शोषण करावं, ते पण नसू नये. जे मूलभूत जे स्वतःला वाचवण्याचे स- अजून कर्मफळ निर्माण न करता ते करायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट ही लक्षात ठेवा की भगवंत आपल्या पण हृदयामध्ये परमात्मा रूपामध्ये स्थित आहेत आणि त्या व्यक्तीच्या पण हृदयामध्ये परमात्मा रूपामध्ये स्थित आहेत. जर आपण भगवंतांचं व्यवस्थित स्मरण केलं, आपली साधना भक्ती जर व्यवस्थित ठेवली, तर परमात्मा रूपामध्ये भगवंत त्या जीवाला पण प्रेरणा देतील की बाबा बस झालं आता, अजून जास्त वाढवू नका. परंतु जे प्रतिकार प्रतिकार आणि त्याच्यापेक्षाही भयानक म्हणजे प्रतिशोध बदल्याच्या भावनेने कधी करू नये, कारण त्याने आपल्याला अजून कर्मफळ आपण फक्त केवळ आणि केवळ निर्माण करू. आणि मी याचं एक उदाहरण देतो आपल्याला श्रील प्रभुपादांच्या जीवनामध्ये. श्रील प्रभुपाद एकदा एका पाश्चात्य देशामध्ये एका मंदिरामध्ये श्रीमद भागवतम क्लास देत होते. आणि त्या श्रीमद भागवतम च्या क्लास मध्ये एक मनुष्य तिथला पाश्चात्याच भागातला जो अटेंड करत होता तो उठून उभा राहिला आणि खूप कठोर शब्दामध्ये शिल प्रभुपादांना बोलला आणि सर्व भर सभेमध्ये भक्तांच्या समोर शिल प्रभुपादांचा अपमान केला. आणि भक्तांना खूप बिलकुल आवडलं नाही की आपल्या गुरु महाराजांचा अशा प्रकारे हा व्यक्ती अपमान करत आहे कोणतीही पात्रता नसताना. आणि ते भक्त त्याला उचलून मंदिराच्या बाहेर ठेवून देण्याचा विचार करत होते. पण प्रभुपादांनी त्यांना थांबवलं. ते म्हणाले की नाही, बोलू द्या याला. ते म्हटले की कदाचित मागच्या जन्मामध्ये कधी असं झालेलं असू शकेल की मी याच्या बरोबर गैरवर्तणूक केली असावी आणि त्याचा कर्मफळ म्हणून हा व्यक्ती भर सभेमध्ये तीव्र शब्द वापरून अपमान करत आहे. तर जर शुद्ध भक्तांचा पाहण्याचा हा दृष्टिकोन आहे, तर आपण पण ह्याच मार्गाने पाहिलं पाहिजे. आणि याचा अर्थ असा नाही की कोणत्या व्यक्तीला आपलं शोषण करू द्यावं, परंतु ही पण गोष्टाची जाण ठेवली पाहिजे की कोणतीच गोष्ट ही आपोआप अनायसे ऍक्सिडेंटली ज्याला आपण म्हणतो, ती आपल्या जीवनामध्ये होत नाहीये. कुठे ना कुठे आपले कर्मफळ पण त्यासाठी जिम्मेदार आहेत. ठीक आहे माताजी. हो प्रभूजी. तर प्रभूजी, आता आपण हे जे प्रश्नाचं बघितलं की धृतराष्ट्र सुद्धा पांडवांना खूप त्रास दिला, चुकीचं, तर बरोबर. पांडवांनी काही वाईट केलं नव्हतं त्यांचं असं, तर ते बरोबर. सुद्धा त्याला सुद्धा हेच कारण असू शकतं. शुद्ध भक्तांच्या बाबतीमध्ये आपण कर्मफळ हे कारण सांगू शकत नाही. इव्हन आपल्या बाबतीमध्ये पण जेवढं आपलं समर्पण आहे, तेवढं भगवंत स्वतः आपल्या आयुष्याचं चार्ज घेतील. चार्ज घेण्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? जिम्मेदारी घेतील. हो. हो. हा, जिम्मेदारी, जबाबदारी. जबाबदारी घेतील. आणि कर्मफळांवर तेवढी जिम्मेदारी किंवा अवलंबत्व राहणार नाही. पांडवांच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर ते भगवंतांचे पूर्णपणे समर्पित शुद्ध भक्त होते.
त्याच्यामुळे एक गोष्ट तर क्लिअर की जेवढं भक्तांचं समर्पण अधिक, तेवढा कर्मफळांचा जो रोल आहे तो तेवढा कमीत कमी. तर आपण असं नाही समजू शकत की पांडवांच्या जीवनामध्ये हे चुकीचे म्हणजे हे जे अन्याय होत गेले ते त्यांच्या कर्मफळांमुळे. असं समजू शकतो आपण की भगवंतांचे जे महान भक्त आहेत त्यांची महती, त्यांचे महान गुण ज्यावेळेस भगवंतांना जगासमोर मांडायचे असतात खूप प्रखरपणे, त्यावेळेस भगवंत अशा काही प्रकारच्या घटना जगासमोर मांडतात जे जेणेकरून त्यांच्या भक्तांचे जे महान भक्तिमय गुण आहेत ते प्रामुख्याने जगासमोर येतील. उदाहरण पांडवांचं तर एक उदाहरण आहे. अजून एक खूप छान उदाहरण पाहायला गेलं तर प्रल्हाद महाराजांचं उदाहरण बघा. प्रल्हाद महाराज, जर त्यांचे वडील हिरण्यकशिपू एवढ्या क्रूरपणे त्यांच्यावर इतके सारे अन्याय त्यांच्या जीवावर त्यांनी आघात केले नसते हिरण्यकशिपूने, तर प्रल्हाद महाराजांची महती तुम्हा आम्हा सर्वांसमोर कधी एवढी प्रखरतेने समोर आलीच नसती. पांडव जर एवढ्या साऱ्या अन्यायांमधून बाहेर निघाले नसते कौरवांनी केलेल्या, धृतराष्ट्रांनी केलेल्या, तर पांडवांची जी भक्तिमय गुण आहेत तेवढे इतक्या प्रामुख्याने आपल्या समोर आलेच नसते. जर त्यांना द्यूत क्रीडेमध्ये हरवलेलं नसतं, जर त्यांच्या पत्नीचा भर सभेमध्ये अपमान झाला नसता, जर त्यांना चुकीच्या पद्धतीने द्यूत क्रीडेमध्ये हरवून 13 वर्ष वनवासामध्ये आणि 1 वर्ष अज्ञातवास असं 14 वर्ष वनवासामध्ये जर त्यांना पाठवलं गेलं नसतं, तर आपल्याला त्यांची महती कळालीच नसती की कशा प्रकारे भगवंतांचे महान भक्त होते आणि या भक्तिमय जीवनामध्ये हे अन्याय सहन करून कशा प्रकारे त्यांनी आपल्या जीवनाच्या परम गतीला प्राप्त केले. खरंय का नाही माताजी? तर कधी कधी हे अन्याय पण खूप खूप महत्वाची भूमिका पार पाडतात त्या भक्ताच्या जीवनामधून आपल्याला शिकण्यासाठी. तर आपण असं नाही समजायला पाहिजे की हे त्यांच्या कर्मफळांचं रिझल्ट आहे का? तर उत्तर आहे नाही, कारण ते पूर्णपणे भगवंतांचे समर्पित भक्त होते. भगवंत स्वतः त्यांच्या जीवनाचा प्रत्येक दोरी हे चालवत होते. ठीक आहे माताजी? प्रभूजी. हो प्रभूजी, धन्यवाद प्रभूजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि आपल्या जीवनामध्ये पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी बऱ्याचदा लक्षात आणतो की आपल्याला जेवढी काळजी नाही ना माताची स्वतःची, त्याच्यापेक्षा 100 पटीने अधिक काळजी भगवंतांना आहे आपली. तर जर ते एखादी गोष्ट अरेंज करत असतील, जर ते एखादी गोष्ट, तर त्याच्यातून त्यांना आपल्याला काहीतरी शिकवायचंय, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि ती जर शिकवण आपण व्यवस्थित प्रकारे घेतली तर भगवंतांनी अरेंज केलेली ती जी गोष्ट आहे ती सार्थक ठरेल. त्याच्यातून जर आपण आपला बोध घेतला, भगवंतांच्या भक्तीमध्ये प्रगती करत राहिलो तर. आणि आपल्या तर अडचणी काहीच नाहीयेत. तुम्ही विचार करा, महाराष्ट्रात एवढे महान संत होऊन गेले. तुकाराम महाराजांचा विचार करा. एक नाही, दोन नाही, हजार अडचणी दैनंदिन जीवनामध्ये, की गावातले बरेच मोठे मोठे लोक काही काही त्यांच्याशी ईर्ष्या ठेवणारे आणि चुकीच्या प्रकारे त्यांचा अपप्रचार करणारे, चुकीच्या गोष्टी पसरवणारे, स्वतःची पत्नी खूप जास्त सपोर्टिव्ह नाहीये विठ्ठल भगवंतांची भक्ती करण्यासाठी. एवढ्या सगळ्या अडचणी असताना पण ते काय, त्यांचं काय हे कॉन्शियसनेस, चेतना काय आहे त्यांची, की ते म्हणतात बरे झाले देवा निघाले दिवाळे. ते म्हणतात की हे विठ्ठला, बरं झालं की तू मला जास्त भौतिकरित्या भरभराट होऊ दिली नाही, जेणेकरून तुझं जे स्मरण होतं ते मला नित्य करता आलं आणि सहजतेने करता आलं. ऑफकोर्स आपण त्यांची कॉपी नाही करू शकत. तुकाराम महाराजांचा स्तर हा खूप उच्च स्तर आहे, पण आपण त्यांच्याकडून प्रेरणा निश्चित घेऊ शकतो की प्रत्येक गोष्ट, चुकीची गोष्ट पण जी आपल्या जीवनामध्ये होते त्याच्या मागे भगवंतांचा काही उद्देश आहे, आपल्याला बोध देण्याकरिता, शिकवण देण्याकरिता, जेणेकरून आपण भक्तीमध्ये अजून चांगली प्रगती करू. ठीक आहे प्रभूजी, माताजी, संजना माताजी, ठीक आहे? हो हो प्रभूजी, धन्यवाद प्रभूजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 52. कृपया ज्यांना वाचायचं आहे त्यांनी हात वर रेज करून ठेवा प्रभूजीच माताजीच. श्लोक क्रमांक 52 म्हणण्याचा प्रयत्न करा. श्रुतोभिः सप्तभिर्या वै श्रोतोभिः स्तोतोभिः सप्तभिर्यवै सप्तभिर्या वै वर्धुनी सप्तधा व्यधा
स्वरधुनी स्वरधुनी सप्तधा यथा सप्तधा सप्तानां प्रीत एनाना सप्तानां प्रीतये नाना सप्तस्त्रोतः प्रचक्षते. सप्तस्रोतः सप्तश्रोतः प्रचक्षते. प्रचक्षते. तिथे गेल्यानंतर जर मागच्या श्लोकामध्ये आपण पाहिलं की धृतराष्ट्र गांधारी हे हिमालयाच्या दक्षिण बाजूला गेलेले आहेत आणि तिथे काय आहे, काय विशेष जागेचं महत्व आहे त्या, आणि त्यांनी कोणत्या क्रियेने आपल्याला समर्पित केलं भगवंतांच्या भक्तीमध्ये. कुणाला वाचायचं आहे? प्रभूजीच माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, मी वाचू? हा, पूजा माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री तेथे प्रभुपाद की जय. तेथे सप्तर्षींच्या प्रसन्नतेसाठी गंगेने स्वतःच्या प्रवाहाचे 7 विभाग केले आहेत. त्या कारणे त्या क्षेत्राला सप्तस्त्रोत असे म्हटले जाते. कंटिन्यू करा माताजी, पुढच्या श्लोकाचा पण अनुवाद. येस. यावेळी धृतराष्ट्र सप्तस्रोताच्या तीरावर सकाळी, मध्यान्ही, संध्याकाळी असे त्रिकाळ स्नान करीत आहे. अग्निहोत्रादी यज्ञानुष्ठान करीत आहे. तसेच केवळ जलग्रहण करून उपवास करीत आहे. अशा रीतीने तो आता अष्टांग योगात संलग्न आहे. यामुळे मन व इंद्रिये यांच्यावर संयम ठेवण्यात सहाय्य होते आणि मनुष्य कौटुंबिक आसक्ती संबंधी विचारातून पूर्णपणे मुक्त होतो. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारा. श्रील प्रभुपाद की जय. आपली इंद्रिये आणि मन यांचे नियमन करून त्यांना जडाकडून चैतन्याकडे वळवण्यासाठी योगशास्त्र हा एक यांत्रिक मार्ग आहे. ती प्रक्रिया क्रमशः आसन घालून बसणे, श्वासोच्छ्वासावर नियंत्रण करणे, आध्यात्मिक चिंतन करणे, ध्यान लावणे, धारणापूर्वक समाधीत येणे आणि परमात्म्याचा साक्षात्कार करणे अशी आहे. आध्यात्मिक पातळीपर्यंत आपल्याला उन्नत करण्यासाठी असलेले असे यांत्रिक मार्ग साधकावर साहजिकच काही बंधने घालतात. उदाहरणार्थ, दिवसातून त्रिकाळ स्नान करणे, आसनावर बसून आध्यात्मिक विषयांमध्ये मन एकाग्र करणे, शक्य तेवढे उपवास करणे आणि अशा रीतीने क्रमाक्रमाने विषयांपासून मन मुक्त करणे. भौतिक अस्तित्व याचा अर्थच भौतिक विषयात गुंतून जाणे असा आहे आणि हे विषय तर मायाजनित भ्रमात्मक आहेत. घर, देश, कुटुंब, समाज, मुले, संपत्ती आणि व्यवसाय ही सर्व आत्म्याची भौतिक आवरणे आहेत आणि योग पद्धत साधकाला अशा भ्रामक विषयांच्या विचारांपासून परावृत्त होण्यात आणि क्रमशः परमपुरुषाकडे, परमात्म्याकडे उन्मुख होण्यात सहाय्य करते. भौतिक संगतीने आणि भौतिक शिक्षणाने आम्ही केवळ क्षणभंगूर गोष्टींकडे लक्ष केंद्रित करण्यात प्रशिक्षित होतो, परंतु योग ही अशा सर्व माईक गोष्टींचा पूर्णपणे विसर पाडणारी प्रक्रिया आहे. आधुनिक तथाकथित योगी आणि योग पद्धती काही चमत्कार प्रदर्शित करतात आणि अज्ञानी लोक अशा खोट्या गोष्टींनी आकर्षित होतात किंवा ते योग पद्धतीला स्थूल देहाचे रोग घालविणारी स्वस्थ प्रक्रिया समजून तिचा स्वीकार करतात. परंतु वस्तुतः योग पद्धत ही आपण अस्तित्वाच्या संघर्षात जे काही स्मरणात संग्रहित करून ठेवले असेल त्याचा विसर पाडण्यासाठीची प्रक्रिया आहे. धृतराष्ट्र आपल्या कुटुंबाच्या समृद्धीसाठी जीवनभर व्यस्त राहिला. पांडवांची संपत्ती हिरावून घेऊन आपल्या मुलांचे ऐश्वर्य कसे वाढवावे याचाच त्याने सदैव विचार केला. आध्यात्मिक शक्तीचे ज्ञान नसलेल्या नितांत भौतिकवादी मनुष्याचा हा सामान्य व्यापार आहे. यामुळे स्वर्गातून नरकात कसे ओढले जाते हे तो समजू शकत नाही. धाकटे बंधू विदुर याच्या कृपेने धृतराष्ट्राला ज्ञान झाले आणि आपल्या स्थूल नश्वर व्यापारांची त्याला जाणीव झाली. अशा प्रबोधनामुळे आत्मसाक्षात्कारार्थ तो आपले घर सोडण्यास सिद्ध झाला. स्वर्ग नदी गंगा हिच्या सानिध्याने पावन झालेल्या क्षेत्रात त्यांची आध्यात्मिक प्रगती चांगल्या रीतीने कशी होईल हे श्री नारद मुनी येथे सांगत आहे. अन्न न घेता केवळ पाण्यावर राहणे हा एक कुपोषणाचाच प्रकार समजला जातो. आध्यात्मिक ज्ञानात प्रगती व्हावी यासाठी हे आवश्यक असते. मूर्ख माणूस कोणतीही बंधने न पाळता अतिशय सहजपणे योगी होऊ इच्छितो. प्रथमतः ज्याचे आपल्या जिभेवर नियंत्रण नाही त्याच्यासाठी योगी होणे अवघड आहे. योगी आणि भोगी या अगदी विरुद्ध संज्ञा आहेत. भोगी अर्थात भरपूर खाऊन पिऊन आनंद करणारा सुखवस्तू मनुष्य कधीच योगी होणार नाही, कारण योग्याला कधीही अनियंत्रितपणे खाण्यापिण्याची अनुमती नसते. केवळ पाण्यावर राहूनच धृतराष्ट्राने आपल्या योगाभ्यासास प्रारंभ केला आणि आध्यात्मिक वातावरण असलेल्या जागी
शांतपणे बसून भगवान श्रीहरींच्या चिंतनात तो मग्न झाला. ही गोष्ट लक्षात घेणे आपल्यासाठी लाभदायक होईल. हरे कृष्ण प्रभूजी. सादर प्रणाम. श्रीला प्रभुपाद की जय. जय हरे कृष्ण. तर इथे आपण पाहतो नारद मुनी युधिष्ठिर महाराजांना सांगत आहेत की धृतराष्ट्रांनी योग अभ्यास कशा प्रकारे सुरू केला आणि कोणत्या ठिकाणी गेलेले आहेत ते गंगेचं जिथे 7 प्रवाहांमध्ये विभाजन होतं अशा सप्तस्त्रोत या ठिकाणी ते गेलेले आहेत हिमालयाच्या दक्षिण बाजूला. आणि त्या ठिकाणी त्या पवित्र ठिकाणी जाऊन ते कशा प्रकारे योग अभ्यास करत आहेत की 3 वेळेला सकाळी दुपारी आणि संध्याकाळी ते त्रिकाळ स्नान करत आहेत आणि अग्निहोत्र इत्यादी यज्ञ अनुष्ठान करत आहेत. आणि योग अभ्यासामध्ये जे काही ऑस्टेरिटीला जी काही तपस्या आहे ती तपस्या करत आहेत केवळ पाणी ग्रहण करून कोणतंही सॉलिड फूड जे अन्न वगैरे न ग्रहण करता. तर श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये सांगत आहेत की आजच्या काळामध्ये आपण जर कोणत्या मोठमोठ्या शहरांमध्ये पाश्चात्य देशांमध्ये जरी गेलो तरी योग वर्ग वगैरे खूप जास्त प्रचलित झालेले आहेत. परंतु बऱ्याच व्यक्तींचा असा गैरसमज आहे की योगासन वगैरे म्हणजे आपलं जे भौतिक शरीर आहे ते तंदुरुस्त ठेवणे आणि छान व्यवस्थित ठेवणे जेणेकरून आपण इंद्रिय भोग अजून व्यवस्थितपणे लांब काळाकरिता घेऊ शकावे हे योग अभ्यासाचं फलित आहे. परंतु हा चुकीचा समज आहे. श्रील प्रभुपादजी सांगतायत की योग अभ्यास आणि इंद्रिय भोग ह्या 2 गोष्टी बरोबर चालू शकत नाहीत. योग अभ्यासासाठी इंद्रिय नियंत्रण हे खूप खूप आवश्यक आहे. आणि इथे भगवद्गीतेमध्ये आपल्याला एक श्लोक पाहायला मिळतो युक्त आहार विहारस्य. भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायामध्ये 17वा श्लोक आहे. आणि त्याच्यामध्ये भगवंत महत्व सांगतात की आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट ही नियमन करण्याची. नियमन म्हणजे रेग्युलेशन, इंग्रजीमध्ये आपण त्याला रेग्युलेशन म्हणतो. खूप सुंदर श्लोक आहे. आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा आणि याची नोंद पण करून ठेवा आपल्या पाठांतरासाठी पाठ करण्यासाठी. युक्ताहार विहारस्य युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तचेष्टस्य कर्मसु स्वप्न अवबोधस्य युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. योगो भवति दुःखः. भगवंत सांगतात की एक योगी व्यक्ती आणि आपल्या वेगवेगळ्या सवयींमध्ये आणि कोणकोणत्या सवयी अन्न ग्रहण करण्याची सवय, आराम करण्याची सवय, रिक्रिएशन म्हणजे स्वतःला मराठीमध्ये काय म्हणतो आपण विरंगुळा जो आहे त्याची कर्मणूक किंवा करमणुकीची विरंगुळ्याची सवय आणि स्वतःच्या कार्याची सवय ह्या सगळ्या सवयींमध्ये आपलं नियमन असलं पाहिजे. नियमनाचा अर्थ काय की खूप जास्त प्रमाणात पण ह्या गोष्टी नाही पाहिजे आणि खूप कमी प्रमाणात पण नाही पाहिजे. आणि उदाहरणार्थ खाण्याच्या बाबतीमध्ये श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये सांगतात की कशा प्रकारे भक्तांनी नियमित सात्विक अन्न ग्रहण केलं पाहिजे. सात्विक म्हणजे जे खूप तिखट नाही, खूप तेलकट नाही, खूप गोड, खूप स्पायसी ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचं अन्न नाही. आणि त्याच्यामध्ये अशाच घटकांचा वापर केलेला आहे जे घटक आपण भगवंतांना भोग रूपामध्ये अर्पण करू शकतो. आणि अशा प्रकारे सात्विक अन्न जर आपण भगवंतांच्या भक्तीमध्ये बनवलं, भगवंतांना अर्पण करून जर ग्रहण केलं दैनंदिन जीवनामध्ये तर ते पण अन्न ग्रहण करण्याच्या प्रक्रियेचं नियमन आहे. स्लीपिंग म्हणजे रात्री खूप उशिरा नाही झोपायचं किंवा खूप जास्त वेळ नाही झोपायचं, 10, 12, 14 तास किंवा खूप कमी 1 तास 2 तास. एक योगीला काय पाहिजे की ह्या सर्व हॅबिट्स ह्या सर्व सवयींमध्ये
नियमन पाहिजे की वेळेला रात्री झोपा, 9, 9:30, जास्तीत जास्त 10, आणि सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. आणि रिक्रिएशन, आपल्या विरंगुळ्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला रिकामा वेळ मध्ये स्वतःला विरंगुळा काहीतरी ठेवायचा असतो, तो पण असाच ठेवायला पाहिजे जेणेकरून आपले इंद्रिय अजून जास्त मोकाट सुटू नयेत. आणि आपलं कार्य पण असं असलं पाहिजे ज्याच्यामधून आपल्याला भगवंतांचा स्मरण करण्यामध्ये सोपं जावं. आणि अशा प्रकारे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नियमन हे खूप आवश्यक आहे, भगवंत सांगतात. आणि असा व्यक्ती ज्याला आपल्या सवयींचं नियमन हे जमत नाही किंवा आवडत नाही, तो कधीच एक योगी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे इंद्रिय भोग अमाप प्रमाणात चालू असताना योग अभ्यास करण्याचा विचार करणे म्हणजे निव्वळ हास्यास्पद आहे. आणि एक गोष्ट जर आपण बारकाईने पाहिले तर आपल्याला कळेल, प्रभूजीज माताजीज, की धृतराष्ट्र हे जे योग अभ्यास करत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे योगान आसनं वगैरे करून, ते भक्तीचं सर्वोच्च स्तर नाहीये. विदुर महर्षींनी त्यांना डायरेक्टली प्रत्यक्ष रूपामध्ये भगवंतांवर आपलं लक्ष केंद्रित करण्याकरता, भगवंतांचं नाम जप 24 तास करण्याकरता सांगितलेलं नाहीये विदुर महर्षींनी. का? कारण धृतराष्ट्र हे भौतिक आसक्तीमध्ये इथले गुंतलेले होते की त्यांना आधी त्याच्यातून बाहेर काढणं आवश्यक आहे. म्हणून आपण, आपल्याला लक्षात आहे प्रभूजीच माताजी, आपण तीन तीन स्तरांचा वर्णन केलेलं अगोदर: धीर, संन्यासी आणि नरोत्तम. लक्षात आहे आपल्या सर्वांना प्रभूजीच माताजीच? काही वेळापूर्वी आपण मागच्या अध्यायामध्ये 3 गोष्टींचं वर्णन केलेलं, या अध्यायाच्या हो सुरुवातीला, हो ना? हो प्रभूजी, हो. तर या 3 स्तरांपैकी सर्वात जो प्राथमिक स्तर आहे धीर, जो की स्वतःचे इंद्रिय खूप प्रक्षोभक स्थितीमध्ये पण नियंत्रित ठेवतो, त्या धीर स्तराचं पालन करत आहे धृतराष्ट्र. म्हणजे एकदम प्राथमिक स्तराचं पालन करत आहेत विदुर महर्षींच्या उपदेशानुसार, सांगण्याप्रमाणे. आणि शिल प्रभुपादजी सांगतात की जे आधुनिक काही ठिकाणी योग पद्धतीमध्ये इंद्रिय उपभोग चालू ठेवून योग अभ्यास करण्याचा लोक प्रयत्न करतात, ती योग पद्धती इतकी स्वस्त किंवा इतकी अशी अशी नाहीये की तुम्ही शरीर स्वस्थ करा आणि इंद्रिय भोग वाढवत राहा. आणि अशा प्रकारचा भौतिक इंद्रिय भोगामध्ये गुंतलेला मनुष्य, जो सुखवस्तूमध्ये गुंतलेला आहे, तो कधीही योग अभ्यासामध्ये परिपूर्णता, प्रावीण्य प्राप्त करणं हे कधीही शक्य नाहीये. तर आपण पुढे जाऊ. धृतराष्ट्र, गांधारी हे अशा योग पद्धतीचा पालन करून कशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये उच्च गती प्राप्त करतात. श्लोक क्रमांक 54 कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. जितासनो जित श्वास. कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. जितासनो जित जित श्वासः. श्वासः. हरे कृष्ण प्रभुजी, सॉरी, बोला. मला जरा गंगेचे 7 स्त्रोत जे सांगितलेत प्रवास, त्याबद्दल काय सांगू शकाल? मला पाहावं लागेल प्रभूजी, मला पण कल्पना नाहीये. परंतु एक गोष्ट गंगेच्या उगमाबद्दल सर्व श्रुत आहे की ती म्हणजे गंगा हे करणोदक जो सागर आहे, ज्याच्यामध्ये महाविष्णू स्वतः निवास करतात, राहतात, त्या हो. करणोदक सागराचं पाणी आहे, जे की वामन देवांच्या टोज म्हणजे त्यांच्या पायांच्या बोटांच्या नखांना टच पायाच्या केल्यामुळे अंगठ्यापासून. अंगठ्यापासून जे छिद्र पडलं, त्या छिद्रातून करणोदक सागराचं पाणी आलेलं आहे. आणि ते सर्व उच्च ग्रहांना, स्वर्गलोकामध्ये चंद्रलोक इत्यादी आणि बाकीचे जे जनलोक, तपलोक, महरलोक आहे, त्यांना पावन करून भगवंत शंकर यांच्या जटांमध्ये अडकून खूप सारा वेळ त्यांनी धारण करून नंतर ते इथे पृथ्वी लोकावर येत आहे. तर ते पाणी अत्यंत त्या रीतीने पवित्र आहे. कशा प्रकारे गंगा या पृथ्वी लोकावर आल्यानंतर 7 स्रोतांमध्ये विभाजन होते, ते मला पण पाहावं लागेल प्रभूजी. ठीक आहे. चालेल. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि भागीरथ मुनींनी ही गंगा या
पृथ्वी तलावर आणली ह्या मार्गाने आणली त्यांच्या बरोबर. पूर्वजांच्या उद्धारासाठी. हरे ओके. कृष्ण. हरे. परत आपण म्हणूया, जितासनो जित श्वासः जितासनो जित श्वासः श्वासोजित श्वासः प्रत्यारुत षडीन्द्रियः प्रत्यारोपित प्रत्याहारीत षडीन्द्रियः षडीन्द्रियः हरिभावनया ध्वस्त हरिभावनया हरिभावनया ध्वस्तः रजः सत्त्व तमो मलः. रजसत्त्वतमोमलः. रजसत्वतमोमलः. हरे कृष्णा. अलका माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. ज्याने आसन जय साधलेला आहे आणि प्राणायामाने ज्याचे श्वास नियंत्रणही साधले आहे, तो आपल्या इंद्रियांना भगवंताकडे वळवून सत्व रज तम या प्राकृतिक गुणांच्या मलिनतेपासून अलिप्त होतो. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. योग मार्गातील प्राथमिक क्रिया म्हणजे आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा इत्यादी. धृतराष्ट्रालाही या प्राथमिक क्रियांमध्ये यशस्वी व्हायचे होते. तो एका पवित्र क्षेत्री बसला होता आणि आपले लक्ष त्याने श्रीहरींच्या ठिकाणी केंद्रित केले होते. अशा प्रकारे त्याची सर्व इंद्रिये भगवंताच्या सेवेत लागली होती. योग साधनेच्या अशा प्रक्रियेने साधकाला प्राकृतिक त्रिगुणांच्या प्रभावातून सरळपणे मुक्त होण्यास सहाय्य प्राप्त होते. त्रिगुणात सत्व श्रेष्ठ आहे, तरीही तो सुद्धा भौतिक बंधनाचे कारण आहे. मग इतर रज व तम या गुणांविषयी काय सांगावे. रज व तम हे गुण भौतिक प्रवृत्तींचे पोषण करतात, भौतिक सुखोपभोगांचे आकर्षण वाढवतात आणि प्रबळ विषय वासना मनुष्याला सत्ता संपत्तीचा संग्रह करण्यासाठी प्रवृत्त करते. ज्याने या दोन अधम प्रवृत्तींना जिंकले आहे व स्वतःला सत्वगुणाच्या स्तरावर प्रगत करून घेतले आहे, त्याला सुद्धा आपल्या डोळे, नाक, कान, जीभ व त्वचा या ज्ञानेंद्रियांवर नियंत्रण राखणे शक्य होत नाही. परंतु ज्याने भगवंताच्या चरण कमळांवर स्वतःला समर्पित केले आहे, तो त्रिगुणांच्या प्रभावातून हरे मुक्त होऊन कृष्णा. वाचा माताजी. आवाज येतोय ना, नाही येतोय का? हा, मध्ये मध्ये नव्हता येत माताजी, पण ठीक आहे, वाच. हा, थोडं पुढचं आधीचं वाचू का? हा, ठीक आहे. रज व तम हे गुण भौतिक प्रवृत्तींचे पोषण करतात, भौतिक सुखोपभोगांचे आकर्षण वाढवतात आणि प्रबळ विषय वासना मनुष्याला सत्ता संपत्तीचा संग्रह करण्यासाठी प्रवृत्त करते. ज्याने या दोन अधम प्रवृत्तींना जिंकले आहे व स्वतःला सत्वगुणाच्या स्तरावर प्रगत करून घेतले आहे, त्याला सुद्धा आपल्या डोळे, नाक, कान, जीभ व त्वचा या ज्ञानेंद्रियांवर नियंत्रण राखणे शक्य होत नाही. परंतु ज्याने भगवंतांच्या चरण कमळावर स्वतःला समर्पित केले आहे, तो त्रिगुणांच्या प्रभावातून मुक्त होऊन भगवंताच्या प्रेममय सेवेत शाश्वतपणे संलग्न होतो. भक्ती योगाच्या या पद्धतीमुळे सर्व इंद्रिये एकाच वेळी भगवंताच्या भक्तीला लागतात आणि त्यामुळे भक्तीत संलग्न असलेला साधक भौतिक व्यापारापासून स्वतंत्र राहतो. इंद्रियांना विषय सुखाकडून माघारी वळवून भगवंतांच्या सेवेत नियुक्त करण्याच्या प्रक्रियेलाच प्रत्याहार म्हणतात. यालाच प्राणायामही म्हणतात आणि त्याची परिणिती समाधीमध्ये अर्थात सर्व प्रकारे भगवंतांना संतुष्ट करण्यात संलग्न राहण्यामध्ये होते. श्रील प्रभुपादजी द्वारा. हरे कृष्ण. तात्पर्य. धन्यवाद माताजी. श्रीला प्रभुपाद की जय. तर आपण इथे पाहतो की योग अभ्यास करून विशेषतः जे प्रकृतीचे निम्न गुण आहेत, रज आणि तमोगुण, या दोन गुणांच्या वर येऊन कमीत कमी सत्वगुणांना प्राप्त करण्यासाठी प्रयत्न असतात. तर रजोगुण आणि तमोगुण इत्यादींचे जे गुणधर्म आहेत ते आपल्या सर्वांना माहिती आहेत का प्रभूजी, माताजी? रजोगुण म्हणजे काय? की रजोगुण म्हणजे खूप सारा भौतिक उपभोग प्राप्त करण्याची तीव्र इच्छा. म्हणजे कोणती गोष्ट प्राप्त करायची मला स्वतःच्या आनंदासाठी खूप तीव्र इच्छा,
आणि ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी काही चुकीचं जरी करावं लागलं तरी त्याचीही आपली तयारी आहे. आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं की काम म्हणजे भौतिक आनंद प्राप्त करण्याची इच्छा एवढी तीव्र असते, ती ज्यावेळेस पूर्ण होत नाही त्यावेळेस व्यक्तीला काय येतो? क्रोध, राग उत्पन्न होतो. तर ही काम, क्रोध, लोभ ही आपण पाहतो की जे रजोगुण आहे त्याची काही लक्षणं आहेत. त्याचप्रमाणे तमोगुणाची लक्षणं म्हणजे आळस वाटणे, काहीच न करण्याची इच्छा होणे किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये उल्हास नसणे, खूप सारं झोपावंसं वाटणे, हे तमोगुणाची लक्षणं आहेत. आणि सत्वगुणाची लक्षणं म्हणजे जसं आपण मागच्या श्लोकामध्ये पाहिलं, युक्ताहार विहारस्य, की प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक घटकामध्ये नियमन असणे, कोणतीही गोष्ट अति न करणे, ही रेग्युलेटेड नियमित रूपामध्ये करणे आणि स्वतःच्या वागण्यामध्ये, सवयींमध्ये, स्वतःच्या इतरांबद्दल बरोबरच्या वागणुकीमध्ये नेहमी नियमन असणे, मर्यादेमध्ये राहणे, हे सर्व सत्वगुणाची लक्षणं आहेत. परंतु भागवत सांगतं की सत्वगुण हा रजोगुण आणि तमोगुणापेक्षा जरी उच्च स्तरावर असला तरी सत्वगुण म्हणजे सर्व सर्व उत्तम नाहीये. शुद्ध भक्तीचा मार्ग हा सत्वगुणाच्याही एक स्तर वर म्हणजे शुद्ध सत्व स्तरावर आहे. परंतु कमीत कमी योग पद्धतीने रज आणि तमो गुणांवर स्वामित्व प्राप्त करून सत्वगुणांना प्राप्त करणे हे त्याचे प्रयोजन राहते, की कमीत कमी रजोगुणाच्या आणि तमोगुणाच्या तरी वर व्यक्ती यावी. कारण जर आपण रजो आणि तमोगुणांमध्ये राहिलो तर ती अॅनिमलिस्टिक प्रोपेन्सिटी म्हणजे प्राण्यांमध्ये आणि आपल्यामध्ये जास्त काही फरक नाहीये. जर व्यक्ती माणूस पण रजो आणि तमोगुणांमध्ये जर स्थित असेल तर तर कमीत कमी सत्वगुणांवर यायला पाहिजे. सत्वगुण आणि श्रील प्रभुपादजी भगवद्गीतेच्या तात्पर्यामध्ये लिहितात की सत्वगुण हा प्रभुपाद लिहितात की द मोड ऑफ गुडनेस ऍक्ट्स लाईक अ लॉन्चिंग पॅड फॉर डिव्होशनल सर्व्हिस. म्हणजे सत्वगुणाचा जो स्तर आहे तो लॉन्चिंग पॅडला काय म्हणतो आपण, जसं विमानाचा रनवे असतो, धावपट्टी, धावपट्टीवरून विमान कसं वर जाताना ती धावपट्टी खूप टणक आणि एक समान असली पाहिजे, खूप चांगल्या क्वालिटीची असली पाहिजे, मग विमान वर हवेमध्ये झेप घेऊ शकतं. त्याच प्रकारे भक्ती मार्गामध्ये जर आपल्याला लॉन्च करायचं, स्वतःला प्रगती करायची आहे, कमीत कमी आपण सत्वगुणाच्या स्तरावर तरी येणं आवश्यक आहे. जर आपण रजो आणि तमो गुणांमध्ये जर गुरफटलेले असू तर भक्ती मार्गाचं, भक्ती तत्वांचं पालन करणं हे अवघड होऊन जातं. कुणाचा काही प्रश्न आहे प्रभूजीज माताजीज या मुद्द्यावर? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा प्रभूजी, हरे कृष्ण. प्रभूजी, इथं आसन जो शब्द म्हटलेला आहे तो म्हणजे आसनावर एका ठिकाणी बसून लक्ष केंद्रित करणे असं हो म्हणायचंय का? हो. आणि आपण जर 6वा अध्याय जर रेफर केला ना प्रभूजी भगवद्गीतेचा, ज्याचा की ध्यान योग हे शीर्षक आहे, तर या अध्यायामध्ये भगवंत बरंच डिटेलमध्ये सांगतात की हे वेगवेगळे प्रकारचे 8 जे स्तर आहेत योगा अभ्यासाचे, ते कोणते कोणते आहेत आणि त्याच्यामध्ये आसन कोणत्या प्रकारे येतं. एक मिनिट हा, मी तुम्हाला ते श्लोक पण सांगतो. हे पहा, ह्या श्लोकांमध्ये जर तुम्ही 11वा आणि 12वा श्लोक आणि त्याच्यानंतरचे काही श्लोक पाहिले ना, तर स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन केलेले भगवद्गीतेमध्ये की कशा प्रकारे या अष्टांग योग पद्धतीच्या प्रत्येक स्तराचा अभ्यास आणि एका स्तरावरून पुढच्या स्तरावर जाण्यासाठी काय करणं आवश्यक आहे, पूर्ण त्याचं हे दिलेले प्रभूजी, डिटेल्स दिलेले आहेत 6व्या अध्यायामध्ये. ठीक आहे प्रभूजी, की कशा ठिकाणावर व्यक्तीने बसायला पाहिजे, खूप उंच नाही आणि खूप खाली नाही, आणि कुशाग्रास म्हणजे जे गवत आहे त्याच्यावर बसायला पाहिजे, आणि जे डोळे आहेत त्याचं कशा प्रकारे नाकाच्या शेंड्याकडे असलं पाहिजे, खूप मोठ्या प्रमाणात उघडे नाही आणि खूप बंद नाही, अशा प्रकारे वेगवेगळे याचे नियम दिलेले आहेत प्रभूजी. ठीक आहे. परंतु आणि काय आपल्या इंद्रियांचं कशा प्रकारे नियंत्रण असलं पाहिजे. परंतु भक्तांसाठी हे सगळं करणं आवश्यक आहे का? तर उत्तर आहे,
जर आपल्याला जास्त वेळ भगवंत भक्तीला प्राप्त करण्यासाठी जर घालवायचा असेल तर हो, आपण याच्यातून जाऊ शकतो. परंतु आपल्याला कमी वेळेमध्ये जर शुद्ध भक्ती प्राप्त करायची आहे, तर जे भक्ती मार्गाचं ज्ञान श्रील प्रभुपादांनी आणि बाकीच्या आचार्यांनी आपल्याला दिलेले, जसं की दैनंदिन जीवनामध्ये भगवंतांच्या नावाचा नामजप करणे, भगवद्गीतेचा अभ्यास करणे, भगवंतांच्या अर्च विग्रहाची पूजा करणे, भगवंतांना भोग अर्पण करणे, त्यांच्या सेवेमध्ये भाग घेणे, प्रचार प्रसारामध्ये भाग घेणे, ह्या गोष्टींनी हे जे मुद्दे आहेत त्यांचं पालन करून आपण भगवत भक्तीमध्ये लवकर प्रगती करू शकतो, योग अभ्यासातून भगवत भक्ती प्राप्त करण्यापेक्षा. ठीक आहे प्रभूजी? ठीक आहे प्रभूजी, धन्यवाद. ठीक आहे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे श्रील प्रभुपादजी पण ह्या तात्पर्यामध्ये लिहित आहेत भागवताच्या श्लोकाच्या. प्रभुपादजी काय लिहितात की भक्ती योगाच्या या पद्धतीमुळे, म्हणजे भगवंतांच्या नावाचा जप करणे, भगवंतांच्या वाणीचा अभ्यास करणे, अर्चविग्रहांची पूजा करणे इत्यादी, भक्ती योगाच्या या पद्धतीमुळे सर्व इंद्रिय एकाच वेळी भगवंतांच्या भक्तीला लागतात आणि त्यामुळे भक्तीत संलग्न असलेला साधक भौतिक व्यापारापासून स्वतंत्र राहतो. म्हणजे योग पद्धतीचं अंतिम ध्येय काय प्रभूजी माताजी? की स्वतःचे इंद्रिय हे भौतिक विषय आसक्तीपासून दूर करून त्यांना भगवत भक्तीमध्ये जोडणे. तर हे जे प्रयोजन आहे, हे जे अंतिम ध्येय आहे योग अभ्यासाचं, ते स्वाभाविकतः प्राप्त होतं ज्यावेळेस आपण भक्ती मार्गाच्या क्रियांमध्ये स्वतःला जोडतो. जसं विशेषतः नामजप असू द्या, भगवद्गीता, भागवत इत्यादींचं अध्ययन असू द्या, तर आपले इंद्रिय ऑटोमॅटिकली स्वाभाविकतः हे नियंत्रित होतील या भगवत भक्तीच्या अभ्यासामुळे. तर योग अभ्यास हा खडतर आहे आणि लांब लचक आहे, आणि इथे कलियुगातल्या लोकांना 10 मिनिट एखाद्या गोष्टीवर फोकस करायचं म्हटलं तर होत नाही, तर तासन तास, दिवसेंदिवस, वर्ष आणि वर्ष कुणाला शक्य आहे अशा प्रकारे स्वतःचं लक्ष केंद्रित करणे. तर युगामध्ये या योग पद्धतीचा अभ्यास हा तितकासा टॉप मोस्ट मेथड म्हणून रिकमेंडेड नाहीये, टॉप मोस्ट पद्धत म्हणून हे सांगितलेलं नाहीये कलियुगामध्ये. कलियुगामध्ये कलिरूपे नामरूपे कृष्ण अवतार, की कलियुगामध्ये नाम जप हा विशेषतः लोकांसाठी सोयीस्कर आहे. तर अशा प्रकारे भौतिक विषयांपासून इंद्रियांना परावृत्त करून भगवंतांच्या सेवेमध्ये जोडण्याची जी प्रक्रिया आहे त्याला प्रत्याहार म्हटलेलं आहे. आणि याच 8 स्तरांचं वर्णन हे 6व्या अध्यायामध्ये, योग अभ्यासाच्या 8 स्तरांचं वर्णन हे 6व्या अध्यायामध्ये आपण वाचू शकतो, रेफर करू शकतो. पण पुढे जाऊ. प्रभूजीच माताजीच आज 5-10 मिनिट एक्स्ट्रा घेतले तर चालतील का? आपण हा अध्याय पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. चालेल चालेल. ठीक हो आहे. चालेल. हो प्रभूजी. श्लोक क्रमांक 55 कुणाला वाचायचा आहे? डायरेक्ट आपण अनुवाद आणि तात्पर्य वाचू. योजना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे. धृतराष्ट्राला आपली शुद्ध अहंकार सत्ता बुद्धीशी संयुक्त करावी लागेल व जीवाच्या रूपाने परमपुरुषाशी परमब्रह्माशी गुणात्मक एकत्वाच्या बोधाने तदाकार व्हावे लागेल. घटाकाशातून त्याला आध्यात्मिक आकाशापर्यंत स्वतःला उठवावे लागेल. तात्पर्य: जीव माईक सृष्टीवर स्वामित्व मिळवण्याची इच्छा धरतो, तसेच भगवंतांशी सहकार्य करण्याचे नाकारतो. यामुळे तो या माईक सृष्टीचे जे मूळ महत्त्व त्याच्या संपर्कात येतो. या महत्त्वापासून त्याची भौतिक जग, बुद्धी, मन, इंद्रिये यांच्या संबंधातील खोटी अहंता वाढीस लागते. त्यामुळे त्याची शुद्ध आध्यात्मिक ओळख आच्छादित होते. योगाभ्यासातून आत्मसाक्षात्कार प्राप्त करून जेव्हा जीवाला आपली खरी ओळख पटते, तेव्हा त्याला आपल्या मूळ स्थितीकडे जाण्यासाठी परत महत्त्वात जावे लागते. त्यासाठी पंचमहाभूते, तन्मात्रा, मन, बुद्धी या सगळ्यांना महत्त्वात विलीन करून त्याला महत्त्वाच्या पकडीतून स्वतःची मुक्तता करून घेऊन परमात्म्याशी तदाकार व्हावे लागते.
दुसऱ्या शब्दात अंततः आपण परमात्म्याशी गुणात्मक दृष्ट्या अभिन्न होत अशी त्याला अनुभूती होते. या आपल्या शुद्ध अनुभूतीच्या ज्ञानाने तो हे भौतिक आकाश पार करून जातो आणि अशा प्रकारे भगवंतांच्या शुद्ध प्रेममय भक्तीत संलग्न होतो. ही जीवाची सर्वोच्च सिद्धावस्था आहे. विदुर आणि भगवंत यांच्या कृपेने धृतराष्ट्राने ही सिद्धावस्था प्राप्त केली. विदुरांशी आलेल्या वैयक्तिक संबंधांमुळे त्याच्यावर भगवत कृपेचा वर्षाव झाला. जेव्हा तो विदुरांच्या उपदेशाचे तंतोतंत आचरण करू लागला, तेव्हा सर्वोच्च सिद्धावस्था प्राप्त करण्यात भगवंतांनी त्याला सहाय्य केले. भगवंतांचा शुद्ध भक्त भौतिक आकाशातील कोणत्याही ग्रहलोकात राहत नाही, तसेच कोणत्याही भौतिक तत्वांच्या संपर्काचा अनुभव करीत नाही. त्याच्या भौतिक शरीराचे अस्तित्व नसतेच, कारण भगवंतांशी अभिन्न रुचीच्या आध्यात्मिक प्रवाहाने तो भरलेला असतो. त्यामुळे महत्त्वाच्या मलिनतेपासून तो शाश्वतपणे मुक्त झालेला असतो. आपल्या एकनिष्ठ सेवेने सप्तधा आवरण भेदून त्याने आध्यात्मिक अवकाशात प्रवेश मिळवलेला असतो आणि तो तेथेच राहत असतो. बद्धजीव हे आपल्या आवरण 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 अंतर्गत असतात. ते मुक्त जीव हे या आवरणाच्या बाहेर असतात. हरे धन्यवाद. कृष्ण. हरे धन्यवाद कृष्ण माताजी. प्रभूजी. श्रील प्रभुपाद की जय. जय. तर आपण इथे पाहतोय थोडासा तांत्रिक श्लोक आहे, ज्याच्यामध्ये धृतराष्ट्र यांनी योग अभ्यासाच्या नियमाचं पालन करून सिद्ध अवस्था कशा प्रकारे प्राप्त केली याचं वर्णन केलेलं आहे. आणि जसं आपण पाहिलं, भक्तांसाठी या सर्व मार्गातून जाण्याची गरज नाहीये. धृतराष्ट्राला या मार्गातून जावं लागलं. एक कारण आपण पाहिलं, कारण तो भौतिक आसक्तीमध्ये खूप गुरफटलेला होता. आणि दुसरं कारण आपण काही श्लोकानंतर पाहू, का विदुर महर्षींनी धृतराष्ट्राला जे सर्वोत्तम स्तर आहे भक्तीचा, नर उत्तम, ज्याच्यामध्ये भगवंतांच्या भक्तांचा सहवास, भगवंतांच्या भक्तांकडून भगवंतांबद्दल ऐकणे आणि त्या भगवंतांचं नाम जप आणि भगवंतांबद्दल ऐकणे, श्रवण, या क्रियांमधून स्वतःच्या जीवनामध्ये सर्वोत्तम स्तर प्राप्त करणे, भगवद्धाम प्राप्त करणे, हा सर्वोच्च स्तर विदुरांनी का सांगितला नाही धृतराष्ट्रांना, हे आपल्याला येणाऱ्या 2-3 श्लोकांमध्ये लक्षात येईल. तर एक कारण आपल्याला माहिती आहे, त्यांची भौतिक आसक्ती. दुसरं कारण पण पुढच्या 2-3 श्लोकांमध्ये आपल्याला क्लिअर होईल. परंतु एक गोष्ट इथे कळण्यासारखी, की या योग पद्धतीमधून अंततः येन केन प्रकारेण मन कृष्ण निवेशयेत, अंततः धृतराष्ट्र हे पण या योग अभ्यासाने सिद्धावस्था त्यांनी प्राप्त केली. आता पुढे काय होतं हे आपण पुढच्या श्लोकामध्ये पाहू. श्लोक क्रमांक 56. मी हा वाचतो. प्रभूजी, मला जरा एक विचारायचं होतं. हा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता धृतराष्ट्रांना माहिती होतं की नाही, कृष्ण भगवान आहेत हे, आणि त्यांच्या संगतीत असून सुद्धा ते आचरण त्यांचं सुधारू शकले नाहीत, किंवा त्यांना जे भौतिक आसक्ती होती ती कमी करू शकले नाहीत. म्हणजे त्यांना असं दाखवलं होतं त्यांनी, की दूरदृष्टी देऊन, की स्वतः भगवान बरोबर. कोण आहे ते त्यांना दाखवलं, तरी सुद्धा ते कसे काय वळू शकले नाहीत? की त्याच्यातून एक गोष्ट दिसते माताजी, की भगवंत जे आहेत ते जीवाचं जे दिलेलं स्वातंत्र्य असतं, थोड्या का प्रमाणात दिलेलं जे स्वातंत्र्य असतं, त्याच्यामध्ये कधी ढवळाढवळ करत नाहीत. भगवंतांनी स्वतः भगवंत असल्याचं दाखवण्याचं काय, असे उदाहरणं आहेत काही काही. जसं श्री चैतन्य महाप्रभूंच्या दक्षिण भारत यात्रेमध्ये भक्तांनी चैतन्य महाप्रभूंसोबत एक असिस्टंट दिलेले. त्यांचं जसे चैतन्य महाप्रभू हे संन्यासी होते, प्रत्येक ठिकाणी जाऊन कीर्तन आणि नामजपामध्ये मग्न असायचे. तर चैतन्य महाप्रभूंचे बेसिक गोष्टी मॅनेज करणे, जसे त्यांचे कपडे व्यवस्थित धुवून तयार ठेवणे आणि त्यांना काय लागतं काय नाही याचं पाहणे. तर असे भक्त कालकृष्ण दास हे पण भौतिकवादी लोकांच्या संपर्कात येऊन त्यांच्या प्रभावाने भक्ती मार्गातून दुसरीकडेच गेलेले, म्हणजे भक्ती मार्गातून डिस्ट्रॅक्ट झालेले. तर सांगण्याचा अर्थ असा, की केवळ भगवंत हे बाजूला असल्यामुळे प्रत्येकच व्यक्ती बदलेल हे अपेक्षा करणे चुकीचं आहे. का? कारण भगवंतांना कुणावर त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणायला, बळजबरी करायला आवडत नाही. भगवंत प्रत्येक व्यक्तीला स्वतःच
स्वातंत्र्य देतात. भगवद्गीतेच्या पण शेवटी भगवद्गीतेचं पूर्ण तत्वज्ञान अर्जुनाला समजावून सांगितल्यानंतर भगवंत शेवटी काय म्हणतात 18व्या अध्यायामध्ये, की हे अर्जुना, हे जे तत्वज्ञान भगवद्गीतेचं मी पूर्ण सांगितलेलं आहे तुला, जीवाचं कर्मयोग, ध्यानयोग, अष्टांग योग आणि भक्तियोगाचं हे जे ज्ञान तुला दिलेलं आहे, तर हे माझं मित्र म्हणून कार्य होतं तुला देण्याचं. परंतु आता तू स्वतःच्या स्तरावर ठरव, हे स्वीकारायचंय आणि भक्तीच्या रूपामध्ये स्वतःचं कार्य कर्तव्य करायचंय, का हे सर्व दुर्लक्षित करायचं आणि युद्ध त्याग करायचा तुला, हे तू ठरव. तर सांगण्याचा अर्थ असा की जर एवढ्या श्रेष्ठ भक्ताच्या स्तरावर जर भगवंत स्वतंत्रता देत आहेत, स्वातंत्र्य देत आहेत अर्जुनाला ठरवण्याचं, तर बाकीच्या पतित जीवांनाही निश्चित ते स्वातंत्र्य देतात. तर तशाच प्रकारे धृतराष्ट्रांना पण ते स्वातंत्र्य प्राप्त होतं. आणि अंततः भगवंतांच्या भक्ताच्या विदुर महर्षींच्या तीव्र शब्दांमध्ये, ज्यावेळेस कडक शब्दांमध्ये धृतराष्ट्राला उपदेश प्राप्त झाला, तेव्हा तो ताळ्यावर आला. ठीक आहे माताजी. तर केवळ भगवंतांच्या भौतिक अस्तित्वाने किंवा संघाने एखाद्या व्यक्तीचं परिपूर्णता प्राप्त होईल असं सांगता येत नाही. तसं तर दुर्योधन, कर्ण, धृतराष्ट्र, शकुनी सर्वच बदलायला पाहिजे होते, पण यांनी दुर्लक्ष म्हणजे त्यांनी असं समजलं की भगवंत कोणीतरी महान योगाभ्यास केलेले आहेत आणि स्वतःच योग प्रभुत्व दाखवत आहेत आपल्याला घाबरवण्यासाठी. त्यांनी कधी हे नाही विचार केला की हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत, आपण शरण जायला पाहिजे. एवढंच काय, कर्णाच्या बाबतीत पहा, भगवंतांनी स्वतः त्याला सांगितलेलं की पांडव हे तुझे भाऊ आहेत आणि हे युद्ध तू धर्माच्या बाजूने लढ, जर पांडव जिंकले तर युधिष्ठिर महाराज नाही, तू राजा होशील. परंतु कर्णाने काय कारण सांगितलं कृष्णाला, की मी दुर्योधनाचं मीठ खाल्लेलं आहे. अरे बाबा, ते मीठ पण अंततः भगवंतच पाठवत आहेत. ते मीठ काय दुर्योधनाने स्वतः नाही तयार केलेलं, भगवंतांच्याच याचा भाग आहे तो. ठीक आहे माताजी. हो प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या बाबतीत असं म्हणता येईल का की या सर्वांवरती मायेचा प्रभाव अधिक होता, तो कमी करण्यात ते अयशस्वी ठरले? ऍक्च्युली मायेचा प्रभाव होता आणि एक म्हणता येईल की त्यांना जी सुवर्ण संधी प्राप्त झाली होती ती दवडली, त्याचा उपयोग नाही घेतला भगवंतांच्या संघाचा, भगवत भक्तांच्या संघाचा. आता मे बी आपण हे श्लोक राहिलेले पुढच्या वेळेला कव्हर करू, पण येणाऱ्या श्लोकांमध्ये आपल्याला लक्षात येईल की विदुर महर्षींना पण वाईट वाटतं धृतराष्ट्र गेल्यानंतर, ज्यावेळेस की त्यांना एकदम उत्तम सर्वोत्तम गती जी आहे भगवत धाम ते नाही प्राप्त झालं धृतराष्ट्रांना. आणि त्याचं कारण पण आपण चर्चा करू त्यावेळेस, की एक गोष्ट खूप भोवली धृतराष्ट्र यांना, ज्या गोष्टीमुळे त्यांना परमगती भगवत धाम नाही प्राप्त झाला. मे बी खूप थोडक्यात सांगायचं झालं तर ती गोष्ट होती धृतराष्ट्र यांनी केलेले भगवंतांच्या शुद्ध भक्तांच्या प्रती केलेले अनन्य अपराध. खूप सारे जे अपराध केले होते पांडवांच्या प्रती पहिल्यापासून, तर एका स्तरापर्यंत ते जाऊ शकले योग अभ्यासामुळे वगैरे वगैरे, परंतु सर्वोत्तम गतीला नाही प्राप्त केलं लगेच. तर दोन कारण आपण पाहतो, एक म्हणजे त्यांची भौतिक आसक्ती आणि दुसरी म्हणजे महान भक्तांच्या प्रती केलेले अपराध. तर पण तसं पाहायला गेलं तर आता दुर्योधन, कर्ण वगैरे सुद्धा मृत्युमुखी पडले, मग त्यांना हे प्राप्त झाले का? निश्चित प्राप्त त्यांना, पण ती प्राप्त झाली केवळ त्यांनाच नाही, तर कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर मृत्युमुखी पडलेल्या 64 करोड क्षत्रियांना प्राप्त झाली ती गती. आणि श्रेष्ठ गती होती, त्याच्यात काही डाऊट नाहीये. परंतु धृतराष्ट्र तर त्या 64 करोड मध्ये नव्हते. धृतराष्ट्र यांना तर सामान्य पद्धतीने केवळ आणि केवळ त्यांच्या भावाच्या कृपेने इथे प्रगती प्राप्त होत आहे काहीतरी. बरोबर. ठीक आहे. तर आपण थोडासा उशीर झालेला आहे, तर आपण हे जे राहिलेले 4-5 श्लोक आहेत या अध्यायाचे ते पुढच्या वेळेला चर्चा करू आणि अध्याय क्रमांक 14 पण सुरू करूया. ठीक आहे. अजून कोणाचा काही प्रश्न आहे प्रभूजी, माताजी? ठीक आहे. वंशा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. वैष्णव ठाकुर की जय.
श्रील प्रभुपाद की जय.